या 9 सवयी असणारा माणूस आयुष्यभर गरीबच राहतो. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. गरिबी ही कोणी तुमच्या वाट्याला दिलेली देणगी किंवा भेट नाही. गरिबी तुम्ही स्वतः ओढवून घेतलेली असते. हो, हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण ही वस्तुस्थिती आहे. लोक म्हणतात आमचं नशीबच खराब आहे, पण खरं सांगतो, नशीब नाही, तुमच्या सवयीच खराब आहेत. दररोज त्याच त्या गलथान सवयी आणि मग आयुष्य बदलत नाही म्हणून तक्रारी. अरे कसं बदलेल आयुष्य? ज्या 9 सवयी तुम्हाला रोज गरीब बनवतात त्यांना तुम्ही अजूनही मिठीत घेऊन बसला आहात. कधी आरशात स्वतःचा चेहरा बघितला आहे का? तो चेहरा जो तुम्हाला दिसतो ना, त्याला गरीब ठेवणारे बाहेरचे लोक नाहीत, ते तुम्हीच आहात, तुमच्या स्वतःच्या 9 सवयी. कटू पण सत्य सांगतो, जग तुमच्यावर अन्याय करत नाही, तुम्ही स्वतःच स्वतःवर दररोज अन्याय करत आहात. मला माहीत आहे, तुम्ही आयुष्य बदलू शकता, पण आधी या 9 सवयींचा गळा दाबून त्यांना संपवावं लागेल. तोपर्यंत काहीही बदलणार नाही. मित्रांनो, तयार आहात का स्वतःला बदलायला? तयार आहात का तुम्हाला गरिबीच्या खाईत ढकलणाऱ्या सवयींचा अंत करायला? चला तर मग पहिला त्या सवयीपासून सुरुवात करूया जिला सोडण्याची हिंमत खूप कमी लोकांमध्ये असते. नंबर 1, स्वतःला शेवटी पैसे देणं. मी ही संकल्पना प्रथम रिच डॅड पुअर डॅड या पुस्तकात वाचली होती. लेखक रॉबर्ट कियोसाकी यांनी सांगितलेली. त्यांनी आर्थिक स्वातंत्र्याचा एक महत्त्वाचा पाया म्हणून याचे वर्णन केलंय. ते म्हणतात, लोक पैसे खर्च करताना 2 प्रकारात मोडतात. पहिला प्रकार म्हणजे गरीब लोकांची सवय, म्हणजे स्वतःला शेवटी पैसे देणं. पगार आला की सर्वप्रथम घर भाडं, फोन बिल, सबस्क्रिप्शन आणि पार्टी यावर पैसे खर्च केले जातात आणि मग उरलेच तर बचत केली जाते. दुसरा प्रकार म्हणजे श्रीमंत लोकांची सवय. ते स्वतःला प्रथम पैसे देतात. तुम्ही हेच करा. पगार मिळाल्यावर लगेचच किमान 10% रक्कम बाजूला काढा आणि बचत खात्यात टाका. हे बिल भरल्यासारखं समजा. यामुळे तुम्ही तुमच्या भविष्याची हमी घेत आहात. नंबर 2, कर्जावर अवलंबून राहणे. आजकाल कर्ज घेणं ही फॅशन बनली आहे. लोक अगदी साध्या गोष्टी खरेदीसाठीही कर्ज घेतात. भेटवस्तू, कपडे, गॅजेट्स. माझा एक सरळ नियम आहे. जर एखादी वस्तू मी रोख रकमेने घेऊ शकत नसलो तर मी ती कर्जावरही घेत नाही. क्रेडिट कार्ड कंपन्यांना हवं असतं की तुम्ही पैसे चुकीच्या पद्धतीने खर्च करावेत, कारण त्यांना तिथूनच कमाई होते. सरासरी क्रेडिट कार्डवर व्याजदर 22% आहे, जो मिळणाऱ्या रिवॉर्ड्सपेक्षा जास्त नुकसानकारक ठरतो जर तुम्ही वेळेवर भरणा करत नसाल तर. नंबर 3, आपत्कालीन निधी तयार न करणे. स्वतःला आधी पैसे देण्यामागचं कारणच आपत्कालीन निधी तयार करणं आहे. प्रथम किमान 6 महिन्याचा खर्च तुम्ही वेगळा काढायला हवा. एकदा तो स्टॉकपाईल तयार झाला की मग त्यापुढे तुम्ही गुंतवणुकीकडे वळू शकता. नंबर 4, आपलं उत्पन्न आणि खर्च माहीत नसणे. जर तुम्हाला आरंभ बिंदूच माहीत नसेल तर जायचं कुठे हे कसं ठरवाल? लोक लाईफस्टाईल इन्फ्लेशनमध्ये अडकतात. जसं उत्पन्न वाढतं तसा खर्चही वाढतो. पगार वाढतो, मग मोठं घर हवं असतं, महागडी गाडी घ्यायची इच्छा होते. श्रीमंत लोक मात्र आपले आर्थिक आकडे नीट ओळखतात. उत्पन्न, खर्च, मालमत्ता, जबाबदाऱ्या हे सगळं ते ट्रॅक करतात. ते स्पष्ट आर्थिक उद्दिष्ट ठेवतात आणि त्यासाठी आवश्यक टप्पे आखून घेतात. नंबर 5, खर्चिक छंद असणे. शॉपिंग, डिनर, लक्झरी सबस्क्रिप्शन हे सर्व छंद महागडे असतात. तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर 2 मार्ग आहेत. पहिला, सध्याच्या उत्पन्नातून जास्त बचत करा आणि दुसरा, उत्पन्नाचे अधिक स्रोत निर्माण करा. सर्वोत्तम उपाय म्हणजे दोन्ही एकत्र करा. फक्त बचतीवर अवलंबून राहून संपत्ती निर्माण करता येत नाही, कारण बचतीला मर्यादा आहेत, पण कमाईच्या बाजूला मर्यादा नाही, त्या असीम आहेत. म्हणून कमाई वाढवण्यासाठी प्रयत्न करा. साईड हसल, गुंतवणूक, प्रमोशन यावर काम करा. नंबर 6, फक्त बचतीने श्रीमंत होता येईल असा गैरसमज. बहुतेक लोकांना लहानपणापासून हेच शिकवलं जातं, जास्त बचत करा, वायफळ खर्च टाळा, तुम्ही एक ना एक दिवस श्रीमंत व्हाल. पण इथे सगळ्यात मोठा धोका आहे. आजपर्यंत फक्त बचत करून कोणीही कधी श्रीमंत झालेलं नाही, मग ते अदानी अंबानी असो किंवा इलॉन मस्क असो. बचत म्हणजे फक्त पैसा साठवणे, वाढवणे नाही. बचत म्हणजे तुमचा पैसा स्टॅटिक ठेवणं. बँकेत ठेवलेला पैसा सुरक्षित वाटतो, पण तो वाढत नाही, तो फक्त पडून असतो. आणि वरून एक अदृश्य शत्रू हळूहळू त्याला खात जातो, आणि तो म्हणजे महागाई. आज 10 लाखाची जी किंमत आहे तीच किंमत 10-15 वर्षांनी नसेल.
म्हणजेच तुम्ही बचत करत असतानाच पैसा शांतपणे गरिबीकडे ढकलला जातो. श्रीमंतीचा खरा फॉर्म्युला आहे सेव्ह प्लस इन्व्हेस्ट प्लस ग्रो. हाच आहे. श्रीमंत लोक बचत नाकारत नाहीत, पण ते बचत तेवढीच करतात जेवढी गुंतवणूक करता येईल. बचत म्हणजे शिस्त, गुंतवणूक म्हणजे वेग, कंपाऊंडिंग म्हणजे जादू. बचत म्हणजे बीज आहे, तर गुंतवणूक म्हणजे झाड आहे. उदाहरणार्थ, ए नावाचा माणूस दरमहा 10,000 रुपये फक्त बँकेत ठेवतो, मात्र बी नावाचा माणूस तेच 10,000 रुपये योग्य ठिकाणी गुंतवतो. पुढील 20 वर्षांनी ए नावाच्या माणसाकडे पैसा जेमतेम वाढलेला असतो, तर बी कडे काही पटीने पैसा वाढलेला असतो. दोघांमध्ये फरक काय? एकाने पैसे फक्त साठवले, तर दुसऱ्याने मात्र पैसे कामाला लावले. या ठिकाणी एक कटू सत्य लपलेलं आहे. गरीब लोक पैसा वाचवतात, तर श्रीमंत लोक पैसा वाढवतात. जर तुम्ही फक्त बचतीवर जगत असाल तर तुम्ही सुरक्षित आहात, पण श्रीमंत नाही. नंबर 7. जास्त कर भरणे. कर हा तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा खर्च असतो. होय, कर भरणं आवश्यक आहे, पण श्रीमंत लोक त्यात मास्टरी मिळवतात. ते कायदेशीर मार्गाने कर वाचवतात. व्यावसायिक रचना, गुंतवणूक योजना, सल्लागारांचा वापर करून ते कायदेशीर मार्गाने कर वाचवतात. उदाहरणार्थ, ISA किंवा रॉथ IRA सारखी गुंतवणूक खाती करमुक्त नफा मिळवून देतात, किंवा व्यवसायाच्या माध्यमातून काही खर्च टॅक्समधून वाचवले जातात. तुमचं मत वेगळं असेल तरीही कर नियम समजावून घेणं नेहमीच फायद्याचं असतं. हे पैसे मग तुम्ही तुमच्या मूल्यात जिथे विश्वास ठेवता तिथे वापरू शकता, सरकारवर सोपवण्याऐवजी. नंबर 8. गुंतवणुकीसाठी खूप वेळ थांबणे. एकदा तुम्ही बचत तयार केली आणि आपत्कालीन निधी बाजूला ठेवला की गुंतवणूक सुरू करा. का? कारण महागाई तुमचं बचत खातं हळूहळू रिकामं करत असते. पैसे बँकेत साठवून ठेवू नका, विविध गुंतवणुकीत पैसे लावा, ज्यामुळे संकटं झेलता येतील. शेअर्स, म्युच्युअल फंड, रिअल इस्टेट इत्यादी ठिकाणी गुंतवणूक सुरू करा. तुम्हाला वाटेल की आत्ता वेळ नाही, पैसे कमी आहेत, माहिती नाही, पण जितका जास्त वेळ तुम्ही थांबाल तितकं तुमचं काम पुढे अवघड होतं. नंबर 9. पैशांकडे दुर्लक्ष करणे. बरेच लोक पैशाचे स्वप्न पाहतात पण कृती करत नाहीत. ते म्हणतात, मी सुद्धा एक दिवस श्रीमंत होईन, पण त्या दिशेने एक पाऊलही उचलत नाहीत. श्रीमंत लोक मात्र पैशाला गांभीर्याने घेतात. ते त्याचा हिशोब ठेवतात, नियोजन करतात आणि त्याचा योग्य वापर करतात. जर तुम्ही पैशाकडे लक्ष दिलं नाही तर दुसरं कोणीतरी देईल, आणि ते नेहमी तुमच्या फायद्याचं नसेल. मित्रांनो, या 9 सवयी तुम्हाला गरीब बनवत नाहीत, तर त्या तुम्हाला आतून तोडत राहतात. रोज थोडं थोडं, हळू, शांत आणि कायमचं. आणि आज तुम्ही या 9 सवयी जाणून घेतल्या, पण खरी परीक्षा सुरू होते आत्ता. या सवयी सोडायची हिंमत तुमच्यात आहे का? की तुम्ही उद्याही तेच बहाणे, तेच रडगाणं गात बसणार आहात? एक गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवा, जो स्वतःच्या सवयी बदलत नाही तो कितीही मेहनत केली तरी कधी श्रीमंत होऊ शकत नाही. कारण मेहनतीने बदलते परिस्थिती, पण सवयीने बदलते भाग्य. आजपासून एकच काम करा. या 9 सवयींपैकी ज्या ज्या सवयी तुम्हाला लागू पडतात त्या आत्ताच ठेचून मारा, संपवा किंवा सोडून द्या, आणि उद्याचा दिवस नव्याने सुरू करा. गरिबीच्या मागे धावणारा नाही, तर गरिबीला मागे टाकणारा म्हणून. तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात ते तुमचं नशीब, पण तुम्ही गरीब म्हणूनच मेलात तर ती तुमची चूक ठरेल. मग मित्रांनो, तुम्ही काय करणार आहात? सवयींच्या गुलामीत जगणार की त्यांच्या विरोधात बंड करणार? कारण सत्य एकच आहे, सवयी बदल्याशिवाय आयुष्य बदलत नाही, आणि एकदा बदललं तर मग तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हे विचार आवडले असतील, पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.